हाय, आज आपण कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशनचा चॅप्टर कंटिन्यू करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण आज रेडिएशन जो चॅप्टर आहे तो आपल्याला सुरू करायचा आहे. सो लेट अस स्टार्ट. तर पहिल्यांदा मी पहिले फॉर्म्युले लिहून देतो रेडिएशनचे. ओके, सो लेट अस स्टार्ट विथ द फॉर्म्युले फर्स्ट. सो फर्स्ट फॉर्म्युला इज A equals to QA upon Q, R equals to QR upon Q, आणि TR equals to QTR upon Q. Okay, where A is the coefficient of absorption, R is the coefficient of reflection, and TR is the coefficient of transmission. Q is the total heat incident on the body, QA is the heat absorbed by the body, QR is the heat reflected by the body, and QTR is the heat transmitted by the body. ठीक आहे, ह्याला जर का आपल्याला एक्झाम्पलने एक्सप्लेन करायचं असेल तर दिस इज अन एक्झाम्पल. सपोज एक ग्लास लॅब आहे, ओके, आणि त्याच्यावरती आपण एक हीट इन्सिडेंट करतो आहोत. ठीक आहे, सो द हीट विच इज इन्सिडेंट ऑन दिस ग्लास लॅब, दॅट हीट इज Q. ओके, नाउ आउट ऑफ विच सम हीट विल बी रिफ्लेक्टेड, ते झालं Q R. ठीक आहे, सम हीट विल बी ट्रान्समिटेड, ते झालं QTR, आणि काही हीट ॲब्झॉर्ब केली जाते, दॅट विल बी QA. ओके, सो हे ह्याचं एक्सप्लेनेशन आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्येच अजून एक सब फॉर्म्युला येईल. सो दॅट इज A प्लस R प्लस TR इज इक्वल टू Y. A प्लस R प्लस TR इज इक्वल टू Y. हा याचा दुसरा फॉर्म्युला राहील. ठीक आहे, सो हे दोन फॉर्म्युले जे आहेत ते आपल्याला यूज करायचे आहेत. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट फॉर्म्युला. So formula number two is R equals to Q upon AT. ठीक है, where R is the radiation power, Q is the heat incident, किंवा heat radiated, दोन्ही इक्वल असतं. A is the cross sectional area, and T is the time. Okay, now from this formula we can find out the unit of R. ठीक आहे, तर आपण याचं युनिट सबस्टिट्यूट करूया. तो R चं युनिट काय होईल बघा. Q चं युनिट विल बी जूल डिवाइडेड बाय एरियाचं युनिट आहे मीटर स्क्वेअर, आणि टाइमचं युनिट आहे सेकंड. करेक्ट, सो त्याचं युनिट झालं जूल पर मीटर स्क्वेअर पर सेकंड. जूल पर सेकंड इज वॅट. ठीक आहे ना, सो ह्याला तुम्ही वॅट पर मीटर स्क्वेअर मध्ये पण कन्वर्ट करू शकता. ओके, so you can say this is the first formula for your radiation power. Now there is another formula for radiation power, so let us make it formula number 3. So R equals to E sigma T raised to 4. ठीक है ना, where E is called as emissivity. ठीक है, coefficient of emission. ठीक है, so for perfectly black body E will be equal to 1. Okay, ठीक आहे, सो दिस इज अनदर फॉर्म्युला. ठीक आहे, आता हे दोन फॉर्म्युले जर मी इक्वेट केले, ठीक आहे ना, सेकंड अँड थर्ड. ठीक आहे ना, अच्छा, हिअर सिग्मा इज द स्टिफनेस कॉन्स्टंट, सो इट हॅज गॉट वन व्हॅल्यू. ठीक आहे ना, तर त्याची सिग्माची व्हॅल्यू आहे इट इज 5.7 इंटू 10⁻⁻8. ठीक आहे, सो दिस इज 5.7 इंटू 10⁻⁻8 अप्रॉक्सिमेटली SI युनिट्स. ठीक है ना, दिस इज द इमिसिविटी और कोएफिशिएंट ऑफ इमिशन. तो कोएफिशिएंट T इज द एब्सोल्यूट टेम्परेचर विच इज इन केल्विन. ठीक है ना. ओके, नाउ लेट अस इक्वेट द टू फॉर्म्युला सो दैट काय येईल आपल्याला. Q अपॉन AT विल बी इक्वल्स टू E सिग्मा T रेज टू 4. हा आपला फोर्थ फॉर्म्युला होतो. ओके, सो असे हे आपले 4 फॉर्म्युले आहेत. ठीक आहे, नाउ लास्ट फॉर्म्युला फॉर रेडिएशन, इट इज द फॉर्म्युला फॉर हीट लॉस्ट. तर डायरेक्टली हा तुम्ही यूज करू शकता.
that is E sigma T raised to 4 divided minus T0 raised to 4. ठीक है. So T is the temperature of the body and T0 is the temperature of the surrounding. ठीक आहे. हे एवढे फॉर्म्युले आपल्याला यूज करायचे आहेत रेडिएशन मध्ये टू सॉल्व द प्रॉब्लेम्स ऑन रेडिएशन. ओके. सो लेट अस स्टार्ट विथ द प्रॉब्लेम्स नाउ. सो दिस इज द फर्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे. तो प्रॉब्लेम पहिले मी वाचतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर वी विल सॉल्व इट. सो दिस वॉज आस्क्ड इन CET 2003. So let me read the problem first. If coefficient of absorption of a body is 0.74 and coefficient of reflection is 0.22, then the value of coefficient of transmission is dash. Okay. So let us write down the given things. Given क्या दिलेला आहे? Coefficient of absorption is 0.74. Okay. Coefficient of reflection is 0.22. And then coefficient of transmission म्हणजे TR equals to how much. ठीक आहे. So which formula we will use? या ठिकाणची addition 1 असते. A plus R plus TR is equal to 1. Now substitute. So 0.74 plus 0.22 plus TR is equal to 1. ठीक आहे. तर ऍड केलं तर किती होईल? 0.96. So TR will be equal to 1 minus 0.96, that is 0.04. आहे का ऑप्शन मध्ये? Yes. It is already there, so 0.04 is the correct option. Okay, so in this way we have solved the problem. Now let us go to the next one. Okay, so now let me read this problem. मी आता याला पहिले वाचतो, and then we will see how to solve this. When 150 joule of energy is incident on a body, 15 joule of energy is reflected by it. If the coefficient of absorption is 0.6, then the amount of energy transmitted will be dash. Okay, so this was again asked in CET 2009. Okay, so first let us write down the given things. Okay, if you want, जर हवा असेल तर आपण तो डायग्राम काढू ग्लास स्लॅबचा. इट बिकम्स इझियर. ठीक आहे. हा मी पहिले ग्लास स्लॅबचा डायग्राम काढतो. ओके. आता बघा 150 जूल ऑफ एनर्जी इज इन्सिडेंट ऑन द सरफेस. आता हा इन्सिडेंट केलेला आहे. So this is Q, that is 150 joule. Okay, now 15 joule is reflected by it. ठीक आहे ना. रिफ्लेक्ट झाला. जे रिफ्लेक्ट होतं that is QR. So this is 15 joule. ठीक आहे. एवढं दिलेलं आहे. ओके ना. Now coefficient of absorption is 0.6. इथे मी लिहितो. Coefficient of absorption is 0.6. Then the amount of energy transmitted. ठीक आहे ना. त्यांना काय पाहिजे? Q TR हवा आहे. करेक्ट. सो हा डेटा दिलेला आहे. तो आपल्याकडे पहिले आपले फॉर्म्युले लिहून घेऊ. ठीक आहे. तो फर्स्ट QTR जर काढायचा असेल, ठीक आहे ना, सो मला TR लागणार. सो TR इज Q अपॉन QTR. करेक्ट. सो युअर QTR जर मला काढायचं असेल दॅट विल बी Q अपॉन TR. Q तर ऑलरेडी माहिती आहे. इट इज 150. फक्त मला हा TR ची व्हॅल्यू काढायची. ओके. अच्छा. TR कसा काढणार? लेट अस गो टू दी नेक्स्ट फॉर्म्युला. सो A प्लस R प्लस TR इक्वल टू 1 है ना. A चा व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. इफ आय गेट दी व्हॅल्यू ऑफ R तर मला TR ची व्हॅल्यू मिळू शकते. करेक्ट. नाउ लेट अस सी हाऊ टू फाइंड दी व्हॅल्यू ऑफ R. ठीक आहे. तर R चा कुठला फॉर्म्युला आहे का बघू बरं. येस. सो वी डू हॅव फॉर्म्युला फॉर R, दॅट इज Q अपॉन आपलं QR अपॉन Q. आपलं चुकलं वाटतं. This is QTR upon Q. Okay. So QTR will be TR into Q. Okay. So it will be how much? TR into Q. That is TR into 150 joule. ठीक आहे ना. मग TR ला 150 ने मल्टिप्लाय केले की आपल्याला आन्सर QTR चं येणार. ओके. सो लेट अस फाइंड दिस व्हॅल्यू ऑफ R फर्स्ट. ठीक आहे ना. QR upon Q. That is 15 upon 150. That is 0.1. Okay. आता 0.1 याच्यात सबस्टिट्यूट करा. So A is 0.6 plus 0.1 plus TR equal to 1. So this becomes 0.7. 1 मधनं मायनस केलं तर डायरेक्टली TR मिळतो 0.3.
Now substitute 0.3 into 150. इथे करूया. So QTR is Q into TR, that is 150 joule into 0.3, that is 45 joule. This is the answer. कुठे 45 joule आहे का? Yes, आपल्याकडे 45 joule आहे. Okay, so this was the answer. Okay, so in this way we have solved this problem. Okay, now let us go to the next one. आता हा पुढचा प्रॉब्लेम आहे. So let me read this problem first and then we will see how to solve it. Heat energy incident on a surface at a rate of 1000 joule per minute. ठीक आहे ना. सो परत सेम डायग्राम काढूया आपण. ओके, तो स्लॅबचा डायग्राम काढला. स्लॅबचा जरा इझी पडतं. सो हीट एनर्जी इज इन्सिडेंट. ठीक आहे ना. सो यांनी काय दिले बघा, 1000 जूल पर मिनिट. करेक्ट. आता जूल हीटचं युनिट असतं, मिनिट हे टाइमचं युनिट आहे. सो दिस विल कम आउट टू बी, ठीक आहे, सो दिस विल कम आउट टू बी क्यू बाय टी. ठीक आहे, तर त्यांनी क्यू बाय टी दिलेला आहे 1000. ओके, नेक्स्ट पुढे जाऊया आपण. If coefficient of absorption is 0.8 and coefficient of reflection is 0.1, so coefficient of absorption is 0.8, coefficient of reflection is 0.1, then heat energy transmitted by the surface in 5 minutes is dash. Then heat energy transmitted by the surface, हा का, म्हणजे ह्यांना QTR पाहिजे. ओके, हीट एनर्जी ट्रान्समिटेड बाय द सरफेस हवा आहे ह्यांना. ठीक आहे. सो लेट अस डू दिस. ठीक आहे ना. सो हीट एनर्जी ट्रान्समिटेड इन 5 मिनिट है ना. तर पहिले आपण इन्सिडेंट इन 5 मिनिट बघूया. ठीक आहे ना. सो कसं येणार, एका मिनिटाला 1000 जूल, बघा का इथे 1000 जूल पर मिनिट आहे ना. सो एका मिनिटाला 1000 जूल इन्सिडेंट होते. तर आपल्याला 5 मिनिट्स पाहिजे. तर 5 मिनिट्स मध्ये किती होणार. सो इट विल बी 5000 जूल बाय युनिटरी मेथड. सो क्यू आपल्याला मिळाला. टोटल हीट इन्सिडेंट इज 5000 जूल. ओके, नेक्स्ट. आता ए आणि आर आहे. सो ए प्लस आर प्लस टी आर इक्वल टू 1. सो सबस्टिट्यूट 0.8 प्लस 0.1 प्लस टी आर इक्वल टू 1. सो दिस बिकम्स 0.9. तर टी आर पण मला 0.1 मिळाला. करेक्ट. आता टी आर मिळाला, ठीक आहे ना. क्यू माहिती आहे, QTR काढायचा आहे. सो यूज द नेक्स्ट फॉर्म्युला. सो TR इज QTR डिवाइडेड बाय Q. देयरफॉर मला QTR काढायचा होता, दॅट इज Q इंटू TR. करेक्ट. Q किती आहे बघा, Q आहे 5000 जूल आणि TR किती आहे 0.1. सो दिस कम्स आउट टू बी 5000 जूल इंटू 0.1. सो दॅट कम्स आउट टू बी 500 जूल. दॅट इज द आन्सर. म्हणजे 500 जूल ऑप्शन मध्ये आहे का, आहे. करेक्ट. सो अगेन दिस प्रॉब्लेम वॉज आस्क्ड इन CET 2018. तर 2018 मध्ये हा फॉर्म्युला प्रॉब्लेम विचारला होता. करेक्ट. नाउ इन्स्टेड ऑफ गिव्हिंग Q दे हॅव गिव्हन Q अपॉन T. त्यांनी दिला होता 1000 आणि ऍट द एंड त्यांनी 5 मिनिट दिलेला टाइम दिला होता. सो 1 मिनिट मध्ये 1000 जूल, 5 मिनिट मध्ये किती होणार, तर 5000 जूल. दॅट कम्स आउट टू बी Q. आणि मग आपण हा प्रॉब्लेम सॉल्व केला. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट वन. हा, आता लेट अस सी हाऊ टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. सो फर्स्ट लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे, पहिले मी वाचतो and then we will see how to solve this problem. A black rectangular surface of area A emits energy E per second at 27 degrees centigrade. If the length and breadth are reduced to 1/3 of its initial value and temperature is raised to 327 degrees centigrade, then the energy emitted per second becomes dash. So this was also asked in CET 2016. ठीक है ना.
तर 4/9 E, 7/9 E, 10/9 E आणि 16/9 E. Where what is E? A black body of area A emits E energy. ठीक है ना. तो बघा एनर्जी इज E, ईचं युनिट येणार जूल. ठीक आहे ना. सो इट इज एमिटिंग E जूल पर सेकंड ॲट 27 डिग्री सेंटीग्रेड. ठीक आहे ना. करेक्ट. सो 27 डिग्री सेंटीग्रेड इज युअर T1. ठीक आहे ना. आणि मग आपल्याला हे काढायचं आहे. ठीक आहे. सो लेट अस राईट डाऊन द गिवन थिंग्स फर्स्ट. पेजेस बघितले. ठीक आहे. सो फर्स्ट इज इथे मी गिवन थिंग्स लिहितो. T1 होता 27 डिग्री सेंटीग्रेड, दॅट इज 300 केल्विन. ठीक आहे. एरिया इज ए. ओके. रेक्टँग्युलर सरफेस आहे का, हे बघा आता. दिस इज द रेक्टँग्युलर सरफेस. सो लेंथ अँड ब्रेथ. ठीक आहे ना. सो हिअर आय गेट एरिया इज लेंथ इंटू ब्रेथ. ओके. सो एरिया ए आहे, दॅट इज लेंथ इंटू ब्रेथ. ठीक आहे. Next, if the length and breadth are reduced to 1/3 of its initial value and temperature is raised to 327 degrees centigrade. Second condition ला T2 is 327 degrees centigrade, that is 600 Kelvin. Okay. आणि त्याचा आता एरिया विल बी A2. ह्याला आपण A1 घेऊया इफ यू वॉन्ट. एरिया इज A1, दॅट इज L into B. ठीक आहे. नेक्स्ट, आता काय होतं, लेंथ अँड ब्रेडथ आर रिड्यूस्ड टू बाय नाही आहे का, इट इज रिड्यूस टू 1/3 ऑफ इट्स इनिशियल व्हॅल्यू. ठीक आहे. म्हणजे हे छोटं लेंथ विल बिकम लेंथ L/3, ब्रेडथ विल बिकम B/3. करेक्ट. सो न्यू एरिया A2 तो काय येणार, लेंथ इंटू ब्रेडथ. करेक्ट. विच विल बी लेंथ इज L/3 मल्टीप्लाय बाय B/3. ठीक आहे ना. किती आला तो, L into B divided by 9. ठीक आहे. व्हॉट इज L into B? इट वॉज A1. ठीक आहे ना. मग हा बनतो A1/9. सो A2 comes out to be A1/9. ठीक आहे. नाव लेट अस गो टू दी फॉर्म्युला. आता T1 A1 हे सगळं आपल्याला मिळालेलं आहे. करेक्ट. ओके. सो नाव फर्स्ट लेट अस सी व्हॉट इज ई. ठीक आहे ना. बघा का ई काय दिलेलं आहे. ठीक आहे ना. इट इज एनर्जी इज, आता हे मी नुसतं जूल म्हटलेलं, बट इट इज एनर्जीचं युनिट जूल आहे, बट इट इज द एनर्जी पर सेकंड. ठीक आहे ना. सो ई चं युनिट आहे, इट इज ॲक्च्युली जूल पर सेकंड. ठीक आहे ना. मी हे नुसतं जूल लिहिलेलं. ठीक आहे ना. इट इमिट्स एनर्जी ई पर सेकंड म्हटलंय है ना. सो ईचं युनिट आहे जूल पर सेकंड. करेक्ट. म्हणजे इट इज ॲक्च्युली Q/T. कळलं का. तर Q/T ला त्यांनी ई म्हटलेलं आहे. ओके. नाव लेट अस सी विच फॉर्म्युला वी विल यूज. ठीक आहे. तर आपला कुठला फॉर्म्युला आहे आणि हा कुठला बॉडी आहे, ब्लॅक बॉडी. ब्लॅक बॉडीला E = 1 असतं. करेक्ट. सो वी विल यूज द फोर्थ फॉर्म्युला. कुठला फॉर्म्युला यूज करायचा आपल्याला, हा वाला फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. ओके. सो लेट अस डू इट. ठीक आहे. तर पहिल्या कंडिशनसाठी Q/A1T इक्वल्स टू E सिग्मा T1⁴. ठीक आहे. आणि दुसऱ्या कंडिशनसाठी Q/A2T इक्वल्स टू E सिग्मा T2⁴. ओके. ठीक आहे. सो करेक्ट. आता इथे बघा, याला आपण ई घेतलं. ठीक आहे ना. सो एनर्जी इमिटेड पर सेकंड. ठीक आहे ना, दॅट विल बिकम E डॅश. ठीक आहे. करेक्ट. सो दिस Q/T जे आहे दॅट बिकम्स E. किंवा याला आपण E1 घेऊया. ठीक आहे. यांनी ई म्हटलंय, सो वी कॅनॉट टेक इट एज E1. ई घेऊया. आणि जो सेकंड कंडिशन आहे, ठीक आहे ना, त्याच्यामध्ये हे T2 साठी याच्यामध्ये जो Q/T येईल त्याला आपण म्हणूया E डॅश. ठीक आहे. सो फर्स्ट कंडिशन मध्ये जो Q/T होता दॅट वॉज E1. सो दिस कम्स आउट टू बी E1/A1
सॉरी ई अपॉन A1 इक्वल्स टू ई तर 1 येणार इथे ब्लॅक बॉडी असल्यामुळे. सो सिग्मा T1 रेस टू 4 आणि इथे क्यू बाय टी जो सेकंड कंडिशन मध्ये होता दॅट इज ई डॅश. सो दिस कम्स आउट टू बी ई डॅश अपॉन A2 इक्वल्स टू ई परत ब्लॅक बॉडी असल्यामुळे 1 सिग्मा T2 रेस टू 4. ठीक आहे, आपल्याला आता ई डॅशची व्हॅल्यू पाहिजे. सो ह्याला पहिले A1 ला इकडे घेऊन घेऊ. सो वी विल गेट E इक्वल्स टू A1 सिग्मा T1 रेस टू 4. मी नेक्स्ट पेजवरती लिहितो. E इक्वल्स टू काय लिहिलं A1 सिग्मा T1 रेस टू 4. ठीक आहे, आणि ई डॅश काय आलेला A2 सिग्मा T2 रेस टू 4 आहे बघा. ई डॅश काय येणार A2 सिग्मा T2 रेस टू 4. तर पुढे परत घेऊया आपण. ई डॅश इक्वल्स टू A2 सिग्मा T2 रेस टू 4. ठीक आहे ना, डिवाइड करू. ठीक आहे ना, सिग्मा आणि बाकीचं सगळं कॅन्सल होऊन जाईल. सो यू विल गेट इथेच डिवाइड करून टाकू. सो नो नीड टू राईट. ठीक आहे ना, हा सिग्मा कॅन्सल झाला. करेक्ट. सो ई अपॉन ई डॅश A1 T1 रेस टू 4 अपॉन A2 T2 रेस टू 4. ओके, सो लेट अस डू इट नाव. A2 ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली होती. किती मिळाली होती? इट वॉज A1 बाय 9. सो सबस्टिट्यूट. सो दिस इज A1 अपॉन A2 इज A1 बाय 9. ठीक आहे ना, T1 किती होता 300 and T2 is 600. Okay, so this is 300 raised to 4 upon 600 raised to 4. ठीक आहे, तर A1 कॅन्सल 9 वर जाणार. दिस बिकम्स 9. हे कसं येणार 300 upon 600 raised to 4. ओके, सो दिस विल कम आउट टू बी 9 इंटू हा 300 ला 1/2 येणार raised to 4. So this becomes 9 upon 2 raised to 4 is 16. ठीक आहे. So E upon E dash is equal to 9 by 16. ठीक आहे ना, तर हा 16E by 9 will be equal to E dash. करेक्ट. सो E dash ची व्हॅल्यू मला मिळाली. इट इज 16E by 9. तर आपण जस्ट चेक करूया की हे बरोबर आहे का. आहे का कुठे ऑप्शन? सो येस, ऑप्शन डी इज दी करेक्ट ऑप्शन, which is 16E by 9. ठीक आहे. सो द इम्पॉर्टंट पॉइंट इन दिस प्रॉब्लेम वॉज त्यांनी म्हटलंय इट इमिट्स ई पर सेकंड आहे ना, दॅट इज जूल पर सेकंड. करेक्ट. आपल्या फॉर्म्युल्यामध्ये आर इक्वल्स टू क्यू अपॉन A T असतं, तर त्यांनी जूल पर सेकंड म्हणजे त्यांनी तो क्यू बाय टी दिलेला आहे. तर फर्स्ट कंडिशन जी होती आपली 300 केल्विनला, तर तिथे आपण क्यू बाय टीला ई पुट केलं. हे बघा इथे क्यू बाय टीला ई पुट केलं. अच्छा, आणि सेकंड कंडिशन मध्ये होती द एनर्जी इमिटेड पर सेकंड, त्याला आपण क्यू बाय टी मध्ये ई डॅश पुट केलं. मग ह्या जो क्यू बाय टी होता तिथे आपण त्याला ई डॅश पुट केलं आणि देन ई आणि ई डॅश व्हॅल्यू घेऊन आपण त्याला डिवाइड करून सॉल्व्ह केलं. सो वी गॉट द व्हॅल्यू ऑफ ई डॅश एज 16E by 9. तो दिस वॉज द इम्पॉर्टंट लॉजिक ओव्हर हियर की ई पर सेकंड मीन्स क्यू बाय टी. ओके, सो इन दिस वे वी हैव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ठीक आहे. सो अच्छा, आता हा बघा, हा प्रॉब्लेम हा खूप ठिकाणी विचारलाय, बट इट वॉज इन CET ऑल्सो. ओके, सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम फर्स्ट. सो टू स्पेरिकल ब्लॅक, सी ब्लॅक आला म्हणजे डायरेक्टली E इक्वल टू 1 येऊन जातो. ठीक आहे ना. सो टू स्पेरिकल ब्लॅक बॉडीज म्हणजे टू स्पियर्स. पहिले मी वाचतो प्रॉब्लेम अँड देन आय विल एक्सप्लेन. Two spherical black bodies have radii R1 and R2. Their surface temperatures are T1 and T2. If they radiate same power, then R2 upon R1 is dash. हे इथे ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत. ओके, सो नाउ लेट अस सी हाऊ टू डू दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. सो इफ दे रेडिएट दी सेम पॉवर. आता पहिले ओके, फर्स्ट लेट मी राईट डाऊन दी गिवन थिंग्स, ते एक्सप्लेन करतो आणि मग हा पुढचा पॉईंट सांगतो. सो टू स्पेरिकल ब्लॅक बॉडीज हॅव रेडियाय R1 and R2. बघा का, एक स्पेरिकल ब्लॅक बॉडी आहे, याचा रेडियस आहे R1 आणि सपोज हा मोठा घेतला, तर मोठा छोटा त्यांनी काही दिलेला नाहीये आपण, पण ते मोठे छोटे आहेत R1 आणि R2 वेगळे वेगळे. ठीक आहे ना. द सरफेस टेम्परेचर्स आर T1 and T2. ते पण कुठला मोठा आहे कुठला छोटा आहे ते पण त्यांनी काही दिलेलं नाही. T1 आणि T2 त्यांचे टेम्परेचर आहे. ठीक आहे. अच्छा, आता लेट अस गो टू द इम्पॉर्टंट पॉईंट. इफ दे रेडिएट सेम पॉवर, तर ह्याचा अर्थ काय होतो दॅट लेट अस सी.
आपल्याकडे रेडिएशन पॉवरचा फॉर्म्युला आहे, तर त्यांनी देअर रेडिएशन पॉवर्स आर सेम असं नाही म्हटलंय. त्यांनी काय म्हटलंय, इफ दे रेडिएट सेम पॉवर. आपल्याकडे आरचा फॉर्म्युला काय असतो, Q/80. ठीक आहे ना. पॉवरचं युनिट काय आहे, वॅट किंवा जूल पर सेकंड. करेक्ट. सो इफ दे रेडिएट सेम पॉवर मीन्स त्यांचं जूल पर सेकंड सेम आहे. जूल पर सेकंड कोण असतो, आपण मागच्याच प्रॉब्लेम मध्ये बघितलेलं, Q/T. करेक्ट. सर दोन्ही स्पिअरचा Q/T हा सेम राहील. ठीक आहे. मग चेंज काय काय होईल, टेम्परेचर चेंज होईल आणि अजून काय चेंज होईल, एरिया चेंज होईल. ह्याचा एरिया A1 राहणार 4πr1² आणि ह्याचा एरिया राहील A2. ठीक आहे. सो लेट अस स्टार्ट विथ दिस. आता ह्याला स्टार्ट करूया सॉल्व्ह करायला. एक्सपेरिमेंट मी केलेलं आहे. तर दोन्ही ह्यासाठी आपण तोच जो फॉर्म्युला असतो तोच लिहिणार आहोत. ओके. सो तो एकच फॉर्म्युला दोन्हीसाठी लिहायचा आहे. ठीक आहे. सो लेट अस स्टार्ट विथ दॅट फॉर्म्युला. सो तो फॉर्म्युला होता आपला, काय फॉर्म्युला होता, ई तर 1 आहे. सो Q/80 इज E सिग्मा T⁴. सो E इज 1. सो सिग्मा T⁴ इक्वल्स टू Q/80. सो Q/T तर सेम आहे. पहिला एरिया येणार A1. ठीक आहे. सेकंड साठी सिग्मा T⁴ इक्वल्स टू, याला बघा परत, Q/T सेम आहे, हे येणार A2. करेक्ट. तर हे दोन फॉर्म्युले आपल्याला मिळाले. ओके. नाउ व्हॉट वी विल डू, बघा इथे तर A1 मी इथे टाकतो. सो आय गेट सिग्मा A, ठीक आहे, इज इक्वल्स टू Q/T आणि इथे येणार सिग्मा A2 T⁴ इज ऑल्सो इक्वल टू Q/T. करेक्ट. आता RHS इक्वल, सो वी विल इक्वेट दॅट. ठीक आहे ना. सो मला मिळणार सिग्मा A1 T⁴ इक्वल्स टू सिग्मा A2 T⁴. सिग्मा सिग्मा कॅन्सल. ठीक आहे ना. तर आपल्याला काय काढायचं होतं, वी हॅव टू फाइंड आउट R2/R1. करेक्ट. सो बघा आता पुढे येते का, सिग्मा सिग्मा कॅन्सल. आय गेट A1 T⁴ इक्वल्स टू A2 T⁴. ठीक आहे ना. आता बघा आपल्याला R2/R1 आहे, तर मी A1 ला खाली घेतो आणि T2 ला इथे खाली घेतो. सो आय गेट T⁴/T⁴ इज A2/A1. A2/A1 is 4πr2² divided by 4πr1². 4π cancel. I'll get T1/T2 equals to R2²/R1². मिळणार R2/R1². ठीक आहे. स्क्वेअर रूटिंग बोथ द साइड्स. काय मिळणार, T1/T2 चा स्क्वेअर म्हणजे ह्याचा स्क्वेअर किंवा ह्याचा स्क्वेअर किंवा होल स्क्वेअर इक्वल्स टू R2/R1. ठीक आहे. सो R2/R1 इज T1/T2 त्याचा स्क्वेअर आहे का बघा. येस, T1. सो ऑप्शन सी इज द करेक्ट ऑप्शन. ओके. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट पॉईंट बघितला आपण, की दे रेडिएट दी सेम पॉवर. म्हणजे त्याचा रेडिएशन पॉवर सेम नाही, सेम आहे असं त्यांनी सांगितलेलं नाहीये. ठीक आहे ना. मग सेम काय आहे, पॉवर सेम. व्हॉट इज युनिट ऑफ पॉवर, वॅट किंवा जूल पर सेकंड. म्हणजे त्याचं जूल पर सेकंड कोणाचं असणार, तर Q/T. म्हणजे Q/T दोघांचा सेम आहे. ठीक आहे ना. T1 आणि A1 वेगळा आहे, मग आपण ते लिहिलं, हा फॉर्म्युला वापरला. E तर 1 आहे ब्लॅक बॉडी असल्यामुळे. ठीक आहे ना. T1⁴ इक्वल्स टू, इथे A1 आला तर Q1 आणि T1 का नाही आला, इथे पण Q/T, इथे पण Q/T, बिकॉज दे आर रेडिएटिंग दी सेम पॉवर. ओके. मग इथे पण T2 आणि A2 आणि मग हा Q/T इक्वेट केला आणि आपण याला डिवाइड करून वी हॅव सॉल्व्ड दिस अँड वी हॅव गॉट दी आन्सर. ठीक आहे. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ हा पण दोन ठिकाणी आलेला, पण सीईटी मध्ये पण हा प्रॉब्लेम आला. ओके. सो लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ओके. सो आय रीड दिस प्रॉब्लेम नाव. ठीक आहे. तर हा प्रॉब्लेम मी वाचतो अँड देन लेट अस सी हाऊ टू डू दिस. Rate of loss of heat of two sphere at same temperature having radii in the ratio 1:2 is dash. So this was also asked in CET 2004. हे आपल्याला दिसतंय. ठीक आहे ना. ओके. सी नाउ दिस इज रेट ऑफ लॉस ऑफ हीट. ठीक आहे ना. करेक्ट. सो रेट ऑफ लॉस ऑफ हीट आपल्याला काढायचं आहे. करेक्ट.
ठीक आहे ना. सो दोन स्पियर आहेत, ठीक आहे ना. तो पहिले आपण ते दोन कंडिशन घेऊया, दोन स्पियरचे इथेच काढतो. हॅव्हिंग रेडिया इन द रेशो 1:2, ठीक आहे ना. सो दिस इज फर्स्ट स्पियर आणि हा सेकंड स्पियर. सेकंड स्पियरचा रेडियस मोठा आहे, ठीक आहे ना. सो याचा रेडियस आहे R1, याचा रेडियस आहे R2, ठीक आहे ना. सो R1/R2 इज 1/2, ठीक आहे ना. R2 मोठा इज 1:2 हे त्यांनी दिलेलं आहे, ठीक आहे. आता पाहिजे काय तर रेट ऑफ लॉस ऑफ हीट, ठीक आहे ना. सो व्हॉट इज रेट ऑफ लॉस ऑफ हीट, दॅट लेट अस सी. आपल्याकडे R = Q/AT असतो. तर रेट ऑफ लॉस ऑफ हीट म्हणजे हीट इज Q divided by T. This is called as rate of loss of heat or rate of heat emitted or heat radiated, ठीक आहे ना. तर हे आपल्याला दोघांचं काढायचं आहे, ठीक आहे, करेक्ट. आणि काय म्हटलं त्यांनी, हॅव्हिंग सेम टेम्परेचर, ठीक आहे ना. तर आता आपण ह्याचं टेम्परेचर पण T, ह्याचा पण टेम्परेचर T, करेक्ट. ओके. तर ह्याचा एरिया येणार A1, ह्याचा एरिया येणार A2. ओके. सो तो फॉर्म्युला आपण यूज करू, ठीक आहे ना. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला, बघा, सिग्मा T⁴, इथे T1 नाही आहे, तीच आहे, टेम्परेचर दोन्हीचं सेम आहे, ठीक आहे ना. इक्वल्स टू काय येणार, Q/T, ठीक आहे ना. किंवा आपण ह्याला म्हणू Q1/T1, ठीक आहे ना, डिवायडेड बाय A1, ठीक आहे. ह्याला काय येईल, ह्याला परत सिग्मा T⁴ इक्वल्स टू Q2/T2 डिवायडेड बाय, करेक्ट ना. द रेट ऑफ लॉस ऑफ हीट ऑफ टू स्पियर्स, ठीक आहे ना, हॅव्हिंग दिस थिंग रेडिया इन द रेशो 1:2 त्यांनी दिलेला आहे, ठीक आहे ना. आता हे दोन्ही इक्वल दिसतंय, सो वी कॅन इक्वेट दी RHS, ठीक आहे. सो Q1/T1/A1 इक्वल्स टू Q2/T2/A2 हे आपल्याला मिळालं, ठीक आहे. आपल्याला ह्या दोघांचा रेशो काढायचा, म्हणजे मला काढायचं Q1/T1 डिवायडेड बाय Q2/T2, ठीक आहे. ह्याचा रेशो काय येणार, A1/A2. आता इथं आपण केलेलं ऑलरेडी 4πR1² दॅट इज इक्वल्स टू R1/R2 त्याचा स्क्वेअर. R1/R2 दिलंय का, येस, इट इज गोइंग टू बी 1/2, ठीक आहे. सो 1/2 चा स्क्वेअर दॅट इज 1/4. सो 1/4 इज द आन्सर, करेक्ट. बघा 1/4 आहे का, आहे. सो ऑप्शन सी इज द करेक्ट ऑप्शन. ओके. सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी ऍक्च्युली ह्या सम मध्ये द रेट ऑफ लॉस ऑफ हीट ऑफ टू स्पियर्स ॲट सेम टेम्परेचर हॅव्हिंग रेडियाय इन रेशो टू 1:2 इज इन रेशो, म्हणजे त्या रेट ऑफ लॉस ऑफ हीटचा रेशोच काढायचा आपल्याला, ठीक आहे ना. म्हणजे Q1/T1 हा काय झाला, रेट ऑफ लॉस ऑफ हीट फॉर फर्स्ट स्पियर. Q2/T2 काय झाला, रेट ऑफ लॉस ऑफ हीट फॉर सेकंड स्पियर. ह्या दोघांचा आपल्याला रेशो त्यांनी काढायला सांगितला होता. तर इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. Okay, so answer was 1:4. Let us go to the next one. Okay, so this is the next problem now. Okay, so first let me read this problem and then we will see how to solve this. Emissive power of a black body at temperature 300 Kelvin is 81 joule per meter square per second. So this is your R, ठीक है ना, emissive power or radiation power, ठीक है ना. This is T. अच्छा, ठीक आहे. पहिले मला लेट मी रीड दिस प्रॉब्लेम अँड देन वी विल सी हाऊ टू राईट डाउन द गिवन थिंग्स. Emissive power of a black body at temperature 300 Kelvin is 81 joule per meter square per second, full stop. Another one is an ordinary body. First is black body. Another one is an ordinary body having emissivity 0.8 at 500 Kelvin. What is the emissive power of the ordinary body? मी रीड केलं. दिस वॉज आस्क्ड इन CET 2008, ठीक आहे. ओके. नाव आता मी तुम्हाला सांगतो की हे काय केलेलं आहे. परत याचे दोन आपण सेक्शन्स करूया. एक आहे ब्लॅक बॉडी आणि एक आहे ऑर्डिनरी बॉडी, ठीक आहे. त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ब्लॅक बॉडीमध्ये पहिले आपण गिवन लिहूया, ठीक आहे ना. इमिसिव्ह पॉवर ऑफ अ ब्लॅक बॉडी. ब्लॅक बॉडीमध्ये पहिले लगेच येणार इक्वल टू 1, इमिसिव्हिटी 1 येते. ओके. T1 दिलेला आहे 300 केल्विन आणि R1 दिलेला आहे, है ना. याला आपण 1 धरूया. ब्लॅक बॉडीला R1 दिलेला आहे 81. ओके. त्याचा SI. अच्छा. अनदर वन इज एन ऑर्डिनरी बॉडी हॅव्हिंग इमिसिव्हिटी 0.8, तर याचा E 0.8 आहे. ओके. टेम्परेचर याला T2 धरूया, दॅट इज 500 केल्विन
ह्याला E2 धरा, E1 धरा, 1 2, ठीक आहे ना, कन्फ्युजन नको व्हायला. व्हॉट इज द इमिसिव्ह पॉवर, म्हणजे R2 आपल्याला काढायला सांगितलं आहे. ओके, सो परत आपले तेच फॉर्म्युला येणार, ठीक आहे ना. हा, ब्लॅक बॉडी आणि आपल्या ऑर्डिनरी बॉडीला, ठीक आहे ना. सो R1 इक्वल्स टू सिग्मा ई सिग्मा, काय फॉर्म्युला वापरला आपण, R इक्वल्स टू ई सिग्मा T⁴, ठीक आहे ना. सो T1⁴, E1 सिग्मा T1⁴, दिस इज युअर R1. बघा का फॉर्म्युला कुठला वापरला. आता इथे R1 दिलेला आहे डायरेक्टली, त्यामुळे Q/AT आपण यूज नाही केलं. ओके, R1 इन टर्म्स ऑफ टेम्परेचर आपण इथे यूज केलं. सिमिलरली हियर इट विल बी R2 इक्वल्स टू E2 सिग्मा T2⁴. करेक्ट. R1 दिलाय का, दिलाय. किती येतो, 81. सो हियर आय गेट 81 इक्वल्स टू E1 इज 1. सो 1 इंटू सिग्मा इंटू T1⁴, that is 300⁴. and here R2 जो आपल्याला काढायचा आहे, E2 दिलाय का, yes, E2 is given to be 0.8, T2 is 500, ठीक आहे ना. सो E2 is 0.8 into sigma into 500⁴. करेक्ट. आता डिवाइड द टू इक्वेशन्स, इथे डिवाइड करू. सो R2 upon 81 इक्वल्स टू, हा इथे वरती येणार 0.8 सिग्मा इंटू 500⁴ डिवाइडेड बाय दिस विल बी सिग्मा इंटू 300⁴. बघा, सिग्माच्या खाली सिग्मा, टेम्परेचरच्या खाली टेम्परेचर दिलं रफ मध्ये, पण तुम्हाला कट करायला इझी जातं. करेक्ट. सो नाव हा 81 इकडे येणार. सो आय डायरेक्टली गेट R2 इक्वल्स टू 0.8 इंटू 81. हे बघा, मल्टिप्लिकेशन अजून मी केलेलं नाही, आय डू इट ॲट दी एंड. ठीक आहे. 500 upon 300⁴. So here 0 0 cancel, this comes out to be 5/3⁴. So this comes out to be 0.8 into 81 into 5⁴ is 625 divided by 3⁴ is 9 into 9 81. 81 cancel, ठीक आहे ना. तर आता हे 0.8 into 625, आता हे मी 62.5 into 8 है ना, हा पॉइंट मी ते ऍडजस्ट केला. सो 8 5 40, 8 2 16, 20, 8 6 48, 50. So answer is 500. R है, so it will be joule per meter square per second. ठीक है. So 500 is the answer. So let us see 500 आएगा. Yes. So A option is the correct option. Okay. So in this way we have done this problem. Okay. Let us go to the next one. ठीक है. आता हा पुढचा प्रॉब्लेम आहे. So let me read this problem. ठीक आहे. सो 2 स्पेअर्स P and Q ऑफ सेम कलर. ठीक आहे. आता सेम कलर म्हणजे काय, दे विल इमिट दी सेम पॉवर. ठीक आहे. हॅव्हिंग रेडियाई 8 and 2 सेंटीमीटर आर केप्ट ॲट दिस टू टेम्परेचर्स. द रेशिओ ऑफ द एनर्जी रेडिएटेड बाय P and Q इन द सेम टाइम. बघा का, इन द सेम टाइम इज डॅश. ओके, नाउ दिस वॉज ऑफ CET 2010. ठीक आहे. तर परत एकदा मी वाचतो. सो 2 स्पियर्स P and Q. बघा, आता ह्याला परत आपण ते दोन भाग करूया. सो आता P चा 8 सेंटीमीटर, तो P हा झाला मोठा, तर ह्याचा हा झाला R1 इक्वल टू 8 सेंटीमीटर, तर त्याचा एरिया झाला A1. ओके. अँड Q हा झाला छोटा. सो दिस इज Q. ह्याचा 2 सेंटीमीटर आहे R2. सो R2 इज 2 सेंटीमीटर आणि एरिया झाला त्याचा 8 4πr², ह्या झाला 4πr1². ओके. ठीक आहे ना. आर केप्ट ॲट टेम्परेचर 127 अँड 527. सो इथे आला T1, इट इज 127 डिग्री सेंटीग्रेड, दॅट इज 400 केल्विन. आणि इकडे आला T2, दॅट इज 527 डिग्री सेंटीग्रेड, दॅट इज 300 + 500 800 केल्विन. ओके. ठीक आहे, हे एवढं आलं. नेक्स्ट, द रेशो ऑफ एनर्जी रेडिएटेड बाय P and Q इन द सेम टाइम. बघा, इथे पण टाइम T, इथे पण टाइम T. ठीक आहे ना. द रेशो ऑफ एनर्जी रेडिएटेड, ठीक आहे ना, बाय P and Q इन द सेम टाइम. ठीक आहे. सो एनर्जी रेडिएटेड इज Q1, इथे एनर्जी रेडिएटेड इज Q2. ठीक आहे. सो लेट अस राईट दी फॉर्म्युले. आता इकडे जागा आहे, इथे येऊन बघू फॉर्म्युले. ठीक आहे. ह्याच्यासाठी काय येणार, सर Q1 अपॉन A1 T इक्वल्स टू, आता हा कोण आहे, सेम कलर, म्हणजे त्याचा इमिसिव्हिटी सेम राहणार. ओके. विल बी E सिग्मा T1⁴. आणि इथे काय येणार, Q2 अपॉन A2 T इक्वल्स टू
E sigma T2 raised to 4. ओके, सो द रेशिओ ऑफ द एनर्जी रेडिएटेड म्हणजे Q1 अपॉन Q2 त्यांना काढायचा आहे. ठीक आहे, सो ह्याला इकडे घेऊन घेऊ आपण, डायरेक्टली Q1 ची व्हॅल्यू मिळेल. इट विल बी E सिग्मा T1 रेस टू 4 इंटू A1 इंटू T. इथे Q2 ची व्हॅल्यू मिळेल E सिग्मा T2 रेस टू 4 इंटू A2 इंटू T. नाव Q1 अपॉन Q2 आपल्याला काढायचा आहे. सो लेट अस डू इट. Q1 अपॉन Q2. आता बघा काय येणार, E सिग्मा T1 रेस टू 4 इंटू A1T डिवाइडेड बाय पुढे काही परत E सिग्मा T2 रेस टू 4 इंटू A2T. ठीक आहे, सो ई सिग्मा कॅन्सल, टी कॅन्सल, काय आलं आन्सर, T1 अपॉन T2 रेस टू 4 डिवाइडेड बाय मल्टीप्लाय बाय A1 अपॉन A2. ठीक आहे, नाउ लेट अस सबस्टिट्यूट. सो T1 अपॉन T2 किती आहे बघा, 400 अपॉन 800. सो दिस बिकम्स 400 अपॉन 800 रेस टू 4 इंटू A1 अपॉन A2. ठीक है ना, सो A1 इज 4 पाय R1 स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 पाय R2 चा स्क्वेअर. ठीक आहे, सो दिस कम्स आउट टू बी 1/2 रेस टू 4. 4 पाय कॅन्सल. बघा आता R1 अपॉन R2 चा स्क्वेअर. ठीक आहे ना, सो दिस विल बिकम R1 अपॉन R2 चा स्क्वेअर. ओके, सो दिस कम्स आउट टू बी 1/16 इंटू R1 आणि R2 आता टाका. R1 किती आहे 8, R2 आहे 2. बघा आता ते 8 सेंटीमीटर मी तसंच लिहिलं, दिस इज 2 सेंटीमीटर चा स्क्वेअर. सो दिस इज 1/16 मल्टीप्लाय बाय हे काय येणार, सेंटीमीटर सेंटीमीटर कॅन्सल, 4 चा स्क्वेअर इज ऑल्सो 16. सो आन्सर इज 1. बघा आहे का 1 आन्सर, येस वी हॅव आन्सर ॲज 1. ठीक आहे, सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. ओके, सो लेट अस स्टॉप फॉर टुडे. तर आज आपण ह्याचे सम्स केले रेडिएशनचे. मागच्या लेक्चरमध्ये आपण फिजिक्सच्या कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेसचे सम्स केले होते. ठीक आहे, सो लेट अस स्टॉप फॉर टुडे. सो बाय ऑल ऑफ यू, हॅव अ नाईस डे.